विलेज माय फार्म, माझा गाव माझी शेती या चॅनलवर स्वागत आहे. या आमच्या बिटर शेळ्या आहेत, काही थोड्या आम्ही केल्या आहेत आणि त्यांची ही पिली मी तुम्हाला दाखवत आहे. सध्या हे 2 बोकड आणि 1 पाट, हे पहा, याची आम्ही विक्री करणार आहोत. कोणाला हवे असेल तर आपण घेऊ शकता, चौकशी करू शकता. विशेष आनंद असा की आमच्याच इथं आल्यानंतर ही पिढी झालेली आहेत.